अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर शहराजवळील पळसखेडा बुद्रुक या गावामध्ये राजे संभाजी ग्रुपच्या विद्यमाने शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला। कार्यक्रमाला सुरुवात करण्याअगोदर पुलवामा हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना सर्वांनी श्रद्धांजली वाहिली। यानंतर नगराध्यक्ष साधना महाजन यांच्या हस्ते छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, एकलव्य या महामानवांच्या प्रतिमांना माल्यार्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले। या प्रसंगी गावातील मान्यवर मंडळींसह भाजपा नेते पदाधिकारी उपस्थित होते। ग्रामस्थांचे प्रबोधन व्हावे या हेतूने राजे संभाजी ग्रुपच्या वतीने शिवशाहीर सुनील पवार यांच्या जाहीर व्याख्यानाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। पाहूया शिवशाहीर सुनील पवार यांचा हा जाहीर व्याख्यानाचा कार्यक्रम। की मलाही माझ्या गावामध्ये सन्मानानं वागवलं पाहिजे, सन्मानानं बोललं आलं पाहिजे, त्याच्या अगोदर आपण त्या पात्रतेचे बनलो पाहिजे। शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि त्या पात्रतेचं बनण्याकरता आपण खूप खूप वाचलं पाहिजे, खूप खूप ऐकलं पाहिजे आणि खूप खूप चांगलं करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे। कार्यक्रमाचं येथे आयोजन केलेलं आहे, ज्या गोष्टीमुळे या तरुणांना एक चांगलं वळण लागेल, एक प्रेरणा मिळेल आणि त्यांच्यामध्ये चांगलं करण्याची, चांगलं राहण्याची, चांगलं वागण्याची एक नवीन प्रेरणा मिळेल असे कार्यक्रम गावामध्ये झालेच पाहिजे। या कार्यक्रमातून कळत नकळत एखादा वक्ता जन्माला येतो, एखादा अधिकारी जन्माला येतो। पळसखेडा गावाची परंपरा खूप चांगली आहे। या गावामध्ये खूप नोकर वर्ग आहे, अधिकारी वर्ग आहे। आपण चांगल्या व्यक्तीचं नेहमी आपण अनुकरण केलंच पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्या सम मला कसं होता येईल तो प्रयत्न आपला नेहमी असला पाहिजे। विनंती करेल की सर्वांनी स्तब्ध उभं राहायचं आहे। झुक गई हमारी आंखें उन लोगों के शहादत में, जो शहीद हो गए हमारे हिफाजत में। आपल्या संरक्षणासाठी ज्यांच्यामुळे आपण दोन घास सुखाचे खाऊ शकतो आणि आरामानं झोपू शकतो, त्या शहीद जवानांसाठी 2 मिनिटं सर्वांनी स्तब्ध उभं राहायचं आहे। मौन शिरू। ओम शांती शांती शांती। सर्व मान्यवरांना छत्रपती शिवाजी महाराज के, भारत माता के। सर्वप्रथम ज्यांनी राजे शिवरायांना स्वराज्याचं स्वप्न दाखवलं, संस्कार घडवले आणि त्यांना आपल्याला एक स्वराज्य निर्माण करण्यासाठी तयार केलं असे आपले राजमाता जिजाऊ, तसेच ज्यांच्यामुळे आपण या स्वराज्यात वागतोय, आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्यामुळे आपण एक चांगली व आदर्श घटना या ठिकाणी भारतासाठी त्यांनी दिली, त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम या ठिकाणी वंदन करतो। तसेच या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, त्यामध्ये आपल्या व्यासपीठावरील आदेशाप्रमाणेच सर्व मान्यवर म्हणून मी या ठिकाणी घोषित करतो। या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की मी एक प्रस्तावना मांडण्यासाठी नाही तर राजे संभाजी मित्र मंडळ यांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे। आज आपण बघतोय महापुरुषांच्या जयंत्या, त्यांचे कार्यक्रम हे कोणत्या दिशेने जात आहेत। त्यांची जयंती आली की डीजे लावणे, बँड लावणे, विविध प्रकारात पैसा खर्च करणे या ठिकाणी चालू आहे, पण या युवकांनी या सर्व गोष्टीला फाटा देत एक आदर्श असा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला। एक प्रबोधनपर व्याख्यान शिवचरित्रावरील हे व्याख्यान त्यांनी या ठिकाणी आयोजित केलं। खरं तर जे महापुरुष आपल्या देशात घडले त्यांनी या समाजासाठी भरपूर काही असं प्रबोधन केलं, हे समाज विखुरलेलं न राहता एकत्रित कसे राहतील या
यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांचे विचार आपण या अशा व्याख्यानामधून ऐकत असतो आणि त्यांचा एक विचार जरी आपण आपल्या मनामध्ये रुजवला तरी हे व्याख्यान सफल झालं असं मी मानतो. तरी मी आपला या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही, कारण की सर्वांना उत्सुकता आहे. ते आपले व्याख्याते या ठिकाणी जे माननीय सुनीलजी पवार आपल्याला लाभलेले आहेत यांच्याबद्दल मी एक सांगू इच्छितो की यांना मी लहानपणापासून ओळखतो. माझ्यासमोरच ते लहानाचे मोठे झाले, मी त्यांच्यापेक्षा वयाने मोठा आहे. पण एक हुंडरी कार्यकर्ता म्हणून ते नवापूरमध्ये प्रसिद्ध होते. अशाच प्रकारच्या जयंत्या वगैरे सर्व महोत्सव ते मोठ्या हिरिरीने पार पाडत होते. पण ज्यावेळेस ते अशा जे काय व्याख्यानामध्ये शिवचरित्र ऐकून प्रभावित झाले त्यावेळेस त्यांनी ठरवलं की मी महाराजांचा विचार, त्यांचे सर्व प्रजेबद्दल असलेली आस्था, त्यांनी केलेले सर्व कार्य हे तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवेल व तीच एक माझ्यासाठी माझ्याकडून महाराजांसाठी असलेली एक वंदना असेल हे ठरवून त्यांनी त्या शिवचरित्राचा पूर्ण गाढा अभ्यास केला व ते आज आपल्यासमोर एक शिवशाहीर म्हणून या ठिकाणी आपल्याला व्याख्यान देणार आहे. त्यांच्यासाठी परत एकदा जोरात टाळ्या आपल्याकडनं अपेक्षित करतो. जयंती आणि पुण्यतिथ्या अतिशय शांततेनं नम्रपणे कोणताही डिझाईन लावताना पळास खेड्याचे तरुण सादर करतील अशी त्यांच्या वतीनं मी तुम्हाला शब्द देतो. देऊ का? हा, आवाज जोरात आला पाहिजे. आणि बस बघ, आणि मला जे मनाला खरंच भावलं की हे मुलगी गेल्या 15-20 मिनिटापासून अतिशय ती व्हिडिओ शूटिंग करते, मला पहिल्यांदाच हे पाहायला मिळालं. कदाचित या खऱ्या प्रेरणा ह्या नवीन मुलींपुढे असेल म्हणून मी साधनाताईंना विनंती करेल की या ही जी मुलगी उभी बावीसकर हिचा एक पुष्पगुच्छ देऊन तिला एक कौतुकाची थाप तिच्या मनावर टाकावं. सुनील पवार सर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय खोडपे सर, जामनेर नगरीच्या प्रथम नगर अध्यक्षा, या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी सहसाधनाताई महाजन, अमरभाऊ पाटील बोंडेदादा, या नगरीच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच अर्चनाताई, व्यासपीठावर सर्व सन्माननीय उपस्थित माता भगिनी आणि बंधूंनो, खरं तर ज्या शिवचरित्रावर आपण आत्ता सरांना ऐकणार आहोत त्या शिवचरित्राचा धागा घेऊन आपण काही जण जामनेरला जात असाल तेव्हा पाहत असाल की ते पीडी पाटील साहेबांचं जे शेत आहे तिथे खूप मोठं असं मैदान आत्ता आपण तयार केलं आहे, खूप मोठं व्यासपीठ तिथे उभं होतं आहे. कारण 19 तारखेला आपलं सर्वांचं आराध्य दैवत राजे छत्रपतींची जयंती आहे आणि ती शिवजयंती मोठ्या उत्साहात सगळीकडे साजरी होत असताना ज्या राजांचा इतिहास सह्याद्रीने पाहिला, ज्या सह्याद्रीवर सगळा उघड्या डोळ्यांनी तो सह्याद्री हा सगळा इतिहास पाहत होतो आणि म्हणून त्या सह्याद्रीने तो इतिहास मांडावा या संकल्पेतून सह्याद्री असं शिवचरित्रावरचं एक महानाट्य आपण 19 तारीख आणि 20 तारीख जामनेरला संध्याकाळी सात वाजता आपल्या जळगाव रोडला ठेवलेलं आहे. खरं तर हे महानाट्य मोठमोठ्या सिट्यांमध्ये होतं आणि खूप तिकीट देऊनही बुकिंग लवकर मिळत नाही अशा ते महानाट्य माननीय आमदार गिरीशभाऊ महाजन यांच्या प्रयत्नामुळे आपल्या जामनेरमध्ये होतं आहे. गिरीश महाजन फाउंडेशनच्या वतीनं त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी या व्याख्यानाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आयोजकांच्या वतीनं विनंती करतो की या नाटकाचाही देखील आपण आस्वाद घ्यावा, मोठ्या संख्येने आपण तिथे उपस्थित राहून त्या नाटकाला संध्याकाळी 7 वाजता वेळेवर तो कार्यक्रम सुरू होणार असल्याने सगळ्यांनी वेळेवर यावं. 19 तारीख आणि 20 तारीख तो कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने मी आपल्याला सगळ्यांना आमंत्रण देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. आजच्या या व्याख्यानाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या आपल्या जामनेरच्या नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन, गावच्या प्रथम नागरिक अर्चनाताई, व्याख्याते सुनील पवार आणि तालुकाध्यक्ष चंदूअण्णा बावसकर व सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, खरं म्हणजे
जर आपण विचार केला तर एक सर्वसामान्य मावळ्यांना सोबत घेऊन बलाढ्य अशा शत्रूंशी सामना करून शिवाजी महाराजांनी स्वतंत्र असं आपलं साम्राज्य उभं केलं. आणि निश्चितच हे प्रेरणादायी चरित्र जर आपण अभ्यासलं तर आपण जीवनामधील कोणत्याही समस्येला तोंड देऊ शकू याची मला खात्री आहे. आपल्याला मी त्यावर अधिक बोलणार नाही, आपल्याला त्याबद्दल सुनील पवार साहेब सांगणारच आहेत आपल्या प्रमुख व्याख्याते. परंतु निश्चितच आजच्याही गोष्टीचा जर विचार केला, नुकत्याच पुलवामामध्ये जी घटना घडलेली, जो भ्यार हल्ला झालेला आहे, ज्याच्यामध्ये आपले 49 जवान हौतात्म्य पत्करावं लागलेलं आहे, त्यांना वीरमरण आलेलं आहे, अशा वेळेला सुद्धा आपल्याला हे शिवचरित्रच उपयुक्त ठरणार आहे. कारण सर्जिकल स्ट्राईक हे शिवाजी महाराजांनी फार पूर्वीच करून ठेवलेलं आहे. आणि या पाकिस्तानला जर धडा शिकायचा असेल तर आपल्याला हे शिवचरित्रामधूनच प्रेरणा मिळणार आहे. आपण त्यासाठीच म्हणजे जर कधी आत्ताच एक ऐकलं होतं की देवाने सुद्धा स्वर्गाचा दरवाजा उघडून ठेवलेला आहे. विचारलं दरवाजा का उघडला आहे तर देवाने सांगितलं की 49 भारत मातेचे वाघासारखे वीर सुपुत्र येत आहे. मग लगेच भारतीय पण उद्गारला, स्वर्गाचं दार उघडलं ना आता तर नरकाचं काढूनच ठेव म्हणे, कारण पुरा पाकिस्तान तिथे पाठवायचं आहे. अशी आपली सर्वांची भावना आहे. आणि भारतीयांना तर असंही वाटतंय की भले इलेक्शन रोक दो मगर पाकिस्तान को ठोक दो. आणि म्हणून आपल्याला ह्या पार्श्वभूमीवर सुद्धा शिवचरित्रातूनच प्रेरणा भेटणार आहे. म्हणून मी जास्ती काही आपल्यामध्ये वेळ घेत नाही. आपल्याला सुनील पवार साहेबांचं व्याख्यान ऐकायचंय, शिवचरित्रावरील व्याख्यान ऐकायचंय. निश्चितच आपण ते चांगल्या मनपूर्वक ऐकावं, त्याचा आपल्याला जीवनामध्ये उपयोग होणार आहे. तर आपण सर्वांनी या व्याख्यानाचा लाभ घ्यावा. शिंकाळीचे कृष्णरूपा परात्मिकाम, न तातो न माता न बंधू न भ्राता न पुत्रो न पुत्री न भूर्त्यो न भर्ता, न जाया न वित्तम न वृत्तिर्वमैवम गतिस्त्वम गतिस्त्वम त्वमेका भवानी, अनाथो दरिद्रो जरारो वयुक्ता महाक्षीण दीना सदा जाड्य वक्ता, विपत्ती प्रविष्टम सदाहं भजामि गतिस्त्वम गतिस्त्वम त्वमेका भवानी. शिवछत्रपतींना स्वराज्य स्थापनेची मती देणारी आणि त्यांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्याला गती देणारी आई तुळजा भवानीच्या चरणी नतमस्तक होतो. श्री नागेंद्र हाराय त्रिलोचनाय भस्मांगराय शुभांगराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. इथूनच जवळ वसलेल्या शंभू महादेव कृष्णेश्वराला विनम्र अभिवादन करतो. प्रतिभश्चंद्र लेखे वर्धिष्णुर्विश्ववंदिता शहसून शिवस्य मुद्राय भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्राच्या कले कले प्रमाणे वाढणारे शहाजीचा पुत्र शिवाजीचे राज्य हे रयतेच्या कल्याणासाठीच आहे असं स्वतःच्या मुलाला प्रतिज्ञा देणारे आणि राजमुद्रा घडवणारे स्वराज्याचे पहिले संकल्पक शहाजीराजे भोसले यांना विनम्र अभिवादन करतो. तुम्ही नसता तर नसते राहिले मंदिरावरचे कळस, तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणातली तुळस, तुम्ही नसता तर नसता घडला शिवशंभू आणि छावा, तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा, तुम्ही नसता तर नसते लढले जिद्दीने मावळे, आणि तुम्ही नसता तर नसते पाहिले स्वराज्याचे सोहळे. राजमाता राष्ट्रमाता धर्ममाता माँसाहेब जिजाऊ यांना वंदन करतो. सप्तरिप्तीचे जलमोजवेना मध्यान्नीचा सूर्य पाहावेना, मुखामध्ये वैश्वानर बांधवेना तैसा शिवाजी नृपजिंकवेना, सातरा समुद्राचं पाणी कोणालाही मोजता येत नाही, मध्यान्नीचा सूर्य कुणालाही पाहता येत नाही, आणि मुखामध्ये जसा अग्नीला धरता येत नाही तसं माझ्या छत्रपती शिवरायांनाही जिंकता येत नाही. छत्रपती शिवाजीराजे भोसले मरण की शरण जडी प्रश्न ठाके, स्वधर्मास्तवे जो सहज देह त्यागे, उरी बाळ गावा संभाजी ठेला मराठा म्हणावे अशा वागराला. संभाजी हजार वेळा जगेल हजार वेळा मरेल पण हिंदू धर्म कदापि ही बदलणार नाही, कारण धर्म म्हणजे आस्था आणि आस्था बदलता येत नाही असं औरंगजेबाला ठणकावून सांगणार आहे. ज्यानं औरंगाची उतरवली नशा भेदला तो दाही दिशा, कळे त्याला फक्त तलवारीची भाषा आणि अवघ्या जगाला चढते ज्याची नशा. अरे छत्रपतींचा छावा होता आणि वाघाचा तो ठसा होता, विचारा त्या सह्याद्रीला माझा संभाजी राजा कसा होता. छत्रपती संभाजी राजे भोसले शिवजाचे नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र
विश्वाचे, छत्रपती म्हणजे विश्वाचं सूत्र आहे असं सांगणारे राष्ट्रसंत तुकाराम महाराज, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यन्य तोषावे, तोषोनी मत द्यावे पसाय दान, अवघ्या विश्वासाठी पसाय दान मागणारे ज्ञानेश्वर महाराज, निश्चयाचा महामेरू बहुत जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, मराठा तुका मेळवावा महाराष्ट्र धर्म वाढवावा असं सांगणारे राष्ट्रसंत समर्थ रामदास, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल, तुम्हाला आम्हाला गुलामीची जाणीव करून देणारे, बंड करायला लावणारे, मानवमुक्तीचा लढा देणारे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर वसलेली नसून कष्टकरी कामकरी शेतकरीच्या हातावर वसलेली आहे असं विज्ञानवादी विचार मांडणारे, दीड दिवस शाळेमध्ये जाऊन सुद्धा ज्यांनी 25 कादंबऱ्या लिहिल्या असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सर्वप्रथम या महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. राजे संभाजी मित्रमंडळ आयोजित राजा शिव छत्रपती यांच्या जयंती निमित्तानं सर्वप्रथम आपण मला इथं बोलवलं त्याबद्दल मी आपला आभार न मानता ऋणात राहीन, कारण आभार हे परक्याचे मानले जातात आणि म्हणूनच म्हणतो की आभाराचे भार कशाला, आता फुलांचे हार कशाला, चला हृदयात घर बांधूया अशा घराला दार कशाला, तुमच्या हृदयात घर बांधण्यासाठी मी इथं आलेलो आहे. शिवाजी महाराजांसारख्या महापुरुषावर माझ्यासारख्या एका लहानशा व्यक्तिमत्वानं काय बोलावं, पण जेव्हा जेव्हा सूर्य अस्ताला जात असतो तेव्हा तेव्हा त्याचा वारसा दिव्याने चालवायचा असतो आणि तो वारसा चालवण्याचं काम मी आज तुमच्या समोर करण्यासाठी आलोय. या शिवाजी महाराजांच्या चरणकमलांचा एक रचकन आहे मी. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन 50 वर्षाच्या जीवनामध्ये एक वयाचे 8 वर्ष काढले तर फक्त आणि फक्त संघर्ष होता. शिवाजी महाराजांच्या जीवनातला एक प्रसंग सांगतो. लहानपणी शिवाजी महाराज आपल्या वडिलांबरोबर बंगळूरला गेले. दोन जहांगीर होत्या, एक पुणे परगण्याची जिजामाता आणि शिवाजी राजांना सोपवली होती. शहाजीराजे बंगळूरात राहत होते. शहाजांनी आदिलशहाला सुचवलं होतं, कारण स्वराज्याची संकल्पना मांडताना अनेक वेळा आदिलशहाला शहाजीराजांनी टक्कर दिली आणि म्हणून शहाजांनी सांगितलं की तेवढा शहाजीराजाला दक्षिणेतच ठेवा, नसता उद्व्याप नको. अनेक वेळा प्रयत्न करूनही आपल्याला स्वराज्य संस्थापना करता येत नाही म्हणून त्यांनी पुत्राला तयार करण्यासाठीच पुण्याची जहांगीर दिली होती. पण बोलून घेतलं, कारण पुत्रालाही कळायला पाहिजे निजामशाही कशी आहे, आदिलशाही कशी आहे. आणि मग बोलवलं, बंगळुराला गेले आणि तिथून निघाले की आता आपण विजापूर दरबारात जाणार आहोत. विजापूरकडे निघाले. आई जिजाऊंनं त्यांना अनेक गोष्टी सांगितल्या होत्या, सुलतानांनी कशा प्रकारे अत्याचार केले होते, आपल्याला ही भूमी सोडवायची असे स्वप्न दाखवले होते. 8 वर्षाचा शिवाजी राजा विजापूरच्या संपूर्ण शहरामध्ये फिरतोय, सुलतानांच्या मोठमोठ्या इमारती बघतो आहे, गुलामगिरी कशी असते काय असते हे सगळं अनुभवतो आहे. आणि मग दरबाराची वेळ झाली. शहाजीराजे आपला ज्येष्ठ पुत्र संभाजीराजे आणि कनिष्ठ पुत्र शिवाजीराजे यांना घेऊन दरबारात गेले. प्रत्येक सरदार मुजरा करत होता. अफजल खानाने मुजरा केला, बाजी घोरपडेने मुजरा केला, फर्जंद शहाजीराजे नाव पुकारण्यात आलं. शहाजीराजेंनीही मुजरा केला, मोठ्या मुलाला सांगितलं मुजरा करा, मोठ्या मुलाने मुजरा केला, शिवाजीराजेंना सांगितलं राजे मुजरा करा, राजेंनी साफ नकार दिला. शिवाजीराजेंनी साफ नकार दिला, बादशहाला असं वाटले आपली बेज्जती झाली, अनेक सरदार नावे ठेवू लागले. शहाजीराजे संतापले, मुलांना तडक घेतलं आणि आपल्या महाली निघाले आणि जिजाऊंना सांगितलं की तुम्ही काय करता, काय काय संस्कार दिले आपल्या पोराला, बादशहाला साधा कुर्णीसात केला नाही. जर आपल्या आईने असं सांगितलं असतं की तुम्ही साहेबांचा पाय पडला नाही, आपल्या वडिलांनी आईला, तर आपल्या आईने काय केलं असतं, पहिले धुतलं असतं ना आपल्याला बरोबर, तुम्ही मारता का नाही तुमच्या मुलाला. जिजामाताने लगेच लाकडी वगैरे नाही काढली, जवळ घेतलं, डोक्यावर हात फिरवला आणि विचारलं, बा शुभा काय केलं आपण. अरे 8 वर्षाचा शिवाजी राजा म्हणतो कसा, मी म्हणता नाही नाही दरबारी नेले आई, जो आत शिरोनी पाही शिर नमवू शकलो नाही, देशाचा राजा नाही मी देशभक्त हो कैसा, धर्माचा राजा नाही मी राष्ट्रनिष्ठ हो कैसा, माते तू सांगता चरणाते ही कापून ठेवीन मान, माते तू सांगता चरणाते ही कापून ठेवीन मान. हे 8व्या वयाच्या 8व्या वर्षी शिवाजी महाराजांवर संस्कार होते.
कोणालाही देव मानलं जात नाही, पण आमच्या छत्रपती शिवरायांना देव मानलं जातं एवढी ताकद त्यांच्या चरित्रात आहे. 16व्या वर्षी शिवाजी महाराज जहांगीरी पाहत होते, तोरणा किल्ला जिंकला नव्हे तो शितापीने घेतला, स्वराज्याचं तोरण बांधलं, पण महाराज जहांगीरदार म्हणूनच वावरत होते. आणि एक दिवशी काय झालं, एक दिवशी एक शेतकरी रडत रडत आला दरबारात, राजे मला न्याय हवा, महाराज मला न्याय हवा. सगळ्या दरबारात शांतता पसरली होती. राजेंनी विचारलं, आपण कोण? मी राजे गावचा शेतकरी. राजे, रांजेगावच्या पाटणानं माझ्या मुलीवर बलात्कार केला. महाराजांनी आपल्या सैन्याला सांगितलं, अरे पकडून आणा त्याला. रांजेगावच्या पाटलाकडे सैन्य गेलं, तिथंच मग विचारलं त्याला कान्होजी जेदेंनी विचारलं, खरे बाबा पाटील तूच का? म्हणे हो, तुला राजेंनी बोलवलं. कोण राजा, कसला राजा, कुठला राजा? कान्होजी जेदे पुन्हा गेले, महाराज पाटील यायला तयार नाही. महाराजांनी सांगितलं हात पाय बांधून मुसक्या वळून आणा त्याला. पाटलाला पेश करण्यात आला दरबारात. महाराजांनी प्रश्न विचारला, पाटील आपण राजागावचे पाटील का? होय, रुबाबात म्हणतो मी पाटील आहे. तू कसला राजा? पाटील आम्ही जेवढं विचारतो तेवढं बोला. तुम्ही रांजेगावचे पाटील? म्हणे हो. यांच्या मुलीवर तुम्ही बलात्कार केला? म्हणे नाही. मग त्या मुलीला समोर उभं करा. त्या मुलीने बिचारीने जीव दिला होता. तो म्हटला, मी बलात्कार केला नाही, आणि मेलेला माणूस कधी जिवंत होता का? शिवाजी महाराजांनी सजा फरमावली, याचे हात पाय तोडा आणि याला गावाच्या वेशीवर टांगा आणि याच्या अंगावर का येणाऱ्या जाणाऱ्यांनी याच्या अंगावर थुंका. अशी सजा फक्त आणि फक्त माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुनावली आहे, आणि म्हणून त्या काळात एकही बलात्कार होत नव्हता. आणि आजचा काळ पाहिला, आज आम्ही खरंच शिकवतो का आमच्या मुलांना शुभम करोती कल्याणम? मला सांग, मी छाती ठोकून सांगतो, अमर भाऊ तुमच्या समोर लहानाचा मोठा झालो तेव्हा मोबाईल वगैरे काही नव्हतं, पण आता सगळे पबजी खेळताना दिसतील तुम्हाला, आणि मधूनच बोलता याला पकड याला पकड. ते आपल्याला कळत नाही कोणाला पकड काय सांगतो. चार पाच जण असे खुर्चीवर बसलेले असतात, पबजी पबजी, सिगरेटचा शोक, गुटख्याचा शोक, दारूचा शोक, आणि संपूर्ण घरच बरबाद करून टाकतात. त्याची एक गोष्ट सांगतो तुम्हाला, एक मोठं जंगल होतं, तुम्ही जंगल पाहिलं असेल प्रत्येकाने, तर एक जंगल होतं आणि ते जंगल खूप मोठं होतं. त्या जंगलाजवळ एक तलाव होता, त्या जंगलामध्ये खूप सारे प्राणी राहत होते. तुम्हाला वाघ माहीत असेल, डुक्कर रानडुक्कर माहीत असेल, पोपट पण माहीत असेल. तर त्या जंगलामध्ये एक वाघ होता, तो त्या तलावाजवळ पाणी प्यायला यायचा. त्या तलावाजवळ एक झाड होतं आणि एक पोपट होता. तो पोपट छान छान गाणे म्हणायचा. वाघाची आणि पोपटाची काय झाली, मैत्री झाली. काय झाली? मैत्री. त्याच्यानंतर मग एक दिवस काय झालं की डुक्कर तिथं पाणी प्यायला आला आणि वाघ त्याची शिकार करणार पोपटाने थांबवलं की आपण दोनच मित्र आहे, उद्या मी गावाला गेलो तू गावाला गेला, कोणीतरी पाहिजे ना सोबतीला, म्हणून आपण त्याला मित्र करू. त्यांनी मित्र करून घेतलं. कालांतराने काय झालं की तलावाचं पाणी आटलं, दुष्काळ पडला, झाड पडलं, पोपट मेला, वाघ मेला. डुकराला वाटलं मी जगून काय करायचं, माझे दोघे मित्र गेले, डुक्कर पण गेला. परत एक नवं झाड आलं तिथं आणि त्या झाडापासून एक रसायन बनत होतं. हळूहळू माणसांची वस्ती झाली, जंगल कमी झालं, त्या झाडाजवळ माणसं राहू लागले. त्या झाडावरनं काही फळं खाली पडायला लागले. माणसाने विचार केला, हे फळं कशाचे, याचं काही बनवता येईल का? मग त्याने रसायन बनवलं आणि असं रसायन बनवलं की ते रसायन पिल्यानंतर या तिघ प्राण्यांची आत्मा त्याच्यात येत होती. पहिल्यांदा त्याला एक कप भरून दिलं, त्याच्या अंगात पोपट आलं हो, आणि मग तो पोपटासारखा बडबड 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 करायला लागला. नंतर अजून दुसरा कप दिला, त्याच्या अंगात वाघ आला, मग वाघासारखा डरकाळा फोडायला लागला. मी कोणाला घाबरत नाही, मी हे करून टाकेल, मी ते करून टाकेल, मी अमुक करून टाकेल. तिसरा कप पिला आणि मग तो लोळायला लागला. आणि म्हणून असं रसायन पिऊन जर माझ्या माता भगिनींच्या घरात कोणी आलं काय करायचं? एक मोठा दांडा असतो बघा, आता पापडांचा सीझन पण आहे, मोठा आहे ना पापडांचा सीझन, सरळ काढायचं त्याला. आणि जो रसायन पिऊन आला त्याला कसं धुवायचं, असं धुवायचं, असं धुवायचं की परत त्याने एक दोन तीन काय कुठल्याच कपात नाही पिलं पाहिजे. ते रसायन माहित आहे का तुम्हाला काय? कळालं ना? इकडे कळालं का? शेवटी प्यायचं का? मग फरमान काढलं होतं
की कधी कधीही दारूला शिवू नका, आणि त्यांच्या सैन्यामध्ये दारू घेऊन जायला कधी त्यांनी परमिशन नाही दिली, नाही तर त्यांनी असं शेताचा बांध दिला इथं दारू पाड तिकडं दारू पाड असं काम केलं नाही. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला दुसरा प्रसंग सांगतो की शिवाजी महाराजांनी पराक्रम गाजवत असताना त्यांना अनेक युद्ध करावे लागले. असंच एक प्रतापगडाचं युद्ध सगळ्यांनाच माहीत असेल की शिवाजी महाराजांनी प्रतापगडाचं युद्ध कसं लढलं, पण त्यापूर्वी काय घडलं होतं. शिवाजी महाराज तयारीला लागले, अफजल खान हा स्वराज्यावर चालून येणार होता, काय करायचं. जिजामातेंना प्रश्न विचारला, जिजामातेंनी आदेश केला की अफजल खानाला संपवून टाका राजे, तो कपटी आहे, त्याने तुमच्या वडिलांचा अपमान केलाय. शिवाजी महाराजांनी खलबत जमा केली, सगळे आपले सरदार मंडळी जमवले, बाजीप्रभू देशपांडे मुरारबाजी वगैरे सगळे सगळे एक ठिकाणी जमवले आणि विचारलं आता काय करायचं. पंताजी पंत, मोरो पंत पेशवे, अनाजी पंत सुरनीस सगळेच जमवले की खान आपल्या महाराष्ट्र राज्यावर चालून येत आहे, खान आपल्या स्वराज्यावर चालून येत आहे, काय करायचं. शिवाजी महाराजांनी सल्ला मसलत केली आणि विचार केला की आता खानाला संपवायचा. जवळच भोरप्या डोंगर होता, त्या डोंगरावर महाराजांनी प्रतापगड नावाचा किल्ला बांधलेला होता आणि खानाला त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी आणायचं असं महाराजांनी योजना केली. पण तेव्हा संभाजीराजांची आई शिवाजी महाराजांची ज्येष्ठ पत्नी सईबाई यांची प्रकृती ढासळली होती. इथं आपल्या बायकोची तब्येत बिघडली तरी आपण घराच्या बाहेर जात नाही, रजा टाकून देतो. शिवाजी महाराजांनी तसं केलं का, चला माझ्या बायकोची तब्येत बिघडली आहे, अफजल खान साहेब तुम्ही नंतर आपण नंतर भांडण करू, असं काही सांगितलं का. नाही, त्यांनी कर्तव्य प्रथम सांगितलं आणि कर्तव्यासमोर आई बहीण भाऊ आणि बायको हे कुणीच नसतं, आणि म्हणून या 14 तारखेला आपले जवान शहीद झाले. ही राष्ट्रभक्ती देशभक्ती शिवचरित्रातून आपल्याला मिळत असते. शिवाजी महाराजांनी खलबत जमवली आणि ठरवलं की आता खानाला एकाकी करून मारायचा. सईबाई निवर्तल्या, त्यांचं देहावसन झालं, त्यांचे दिवस संपले, 10वं 12वं काय करायचं ते महाराजांनी केलं आणि महाराज प्रतापगडाकडे निघाले. प्रतापगडावर थांबले, खानाला पत्र लिहिलं, खान तिकडून आपल्या बेगमांना मारून आला, त्याच्या गुरुनं सांगितलं की जाऊ नको रे, तरी खानाने ऐकलं नाही. त्याच्यानंतर पुढे त्याचा फतेह लष्कर नावाचा हत्ती मेला, तरी खान ऐकत नाही. खान म्हणतो, अभी तो मैं शिवाजी को जिंदा या मुर्दा पकड़ के लाऊंगा, मैंने तो भरे दरबार में कसम खाई है. शिवाजी महाराज म्हणतात, ये तुला मी जवळच घेतोय. खान निघाला, वाईच्या मार्गाने निघाला. खानाने सगळ्यात पहिला देऊळ फोडलं पंढरपूर, त्याच्यानंतर तुळजापूर. खान निघाला, पुन्हा निघाला. शिवाजी महाराजांचे वकील त्यांच्या समवेत महाराजांनी पत्र पाठवलं, खान साहेब मला खूप भीती वाटते, तुम्ही आमच्या वडिलांचे वयाचे आहात, आमच्या वडिलांसारखे आहात, आपणच मला बोलवावं, आपणच माझ्याकडे यावं आणि मला पत्रात घ्यावं, मी खूप घाबरतो तुम्हाला. खान मोठा शेखी मिळत होता, त्याला वाटलं की शिवाजी तर आपल्या समोर एक लहानसा सरदार, आपण कधीही त्याला मारू शकतो. म्हणून खानाने सांगितलं की चला आपल्याला शिवाजीला मारायला जायचंय. पुन्हा खान निघाला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आला. आता म्हटलं की शिवाजीला खाली बोलो. शिवाजी महाराजांनी पुन्हा सांगितलं की खान साहेब मी तुम्हाला फार घाबरतो, तुमचा एवढा दरारा एवढा धाक एवढं शरीर बलदंड शरीर मी काय करू शकतो, म्हणून तुम्हीच मला भेटायला या. महाराजांनी जागा निश्चित केली आणि आपल्या सेवेकरांना सांगितलं की मंडप असा उभा राहायचा की खानाचे डोळे दिपले पाहिजे. खान तयार झाला, महाराजांनी खानाला बोलवलं, खानाचं स्वागत झालं. खान वरती येत होता, 150 लोक आपल्या सोबत घेतले. महाराज म्हटले आपल्या वकिलाला, खानाला जाऊन सांगाय 150 लोक कशाला आणलेत, आपल्या भेटीत ठरलं होतं तुम्ही पण 10 आणायचे आम्ही पण 10 आणायचे. महाराजांनी 10 अंगरक्षक घेतले, खानाने 10 अंगरक्षक घेतले. खान शामियाना देऊन बसला. पंताजी पंत बोगिलांना म्हणाला की आणा शिवाजीला बोलवा, शिवाजी का येत नाही. पंताजी मस्त म्हटले, खान साहेब राजा तुम्हाला घाबरलाय, ते तुमची तलवार वगैरे काढून द्या. तलवार वगैरे बाजूला काढली. शिवाजी महाराज गेले मध्ये आमने सामने महाराज आणि खान एकदम समोरासमोर. शिवाजी महाराजांनी खानाच्या नजरेला नजर भिडवली. खान म्हणतो कसा, अरे शिवाजी राजा क्यों डरते है, आओ हमारे गले लग जाओ. महाराज म्हणतात, तुम्हाला काय भ्यावे, भ्यावे ते रघुनाथाला भ्यावे. खान आणि महाराज आमने सामने, महाराजांनी गळा भेट घेतली, खानाला आलिंगन दिलं, उजव्या बाजूला आलिंगन दिलं, डाव्या बाजूला आलिंगन दिलं, पुन्हा उजव्या बाजूला आलिंगन दिलं, डाव्या बाजूला जसं महाराज आलिंगन देतात
तसं खानाने महाराजांची मान आपल्या डाव्या बगल्यात दाबली आणि लपवलेली कट्यार काढून खास करून महाराजांच्या पाठीवर वार केला. महाराज सावध होते, अंगामध्ये लोखंडी चिलखत होत. महाराजांचा अंगरखा फाटला. महाराजांनी आपले वाघ नख काढले आणि खानाच्या कमरेत मारले आणि नंतर पिचवा घेतला, खानाच्या पोटात घातला आणि टार करून खानाला उभाच फाडला. अरे हमें क्या डरायगा मौत का मंजर, हम तो दहाड़ देते है, हम तो राजा शाहजी के पुत्र है, खेल खेल में कितने अफजल फाड़ देते है. तसं महाराजांनी अफजल खानाला त्या बोकडा सारखा सोलून काढला. तरी खान तो मरतो कसा? जाडजूड खान पोटाचे आतडे कोतडे दाबले आणि पालखीकडे जायला लागला. तुमच्यासारखाच एक उतावी कार्यकर्ता होता संभाजी गावची महालदार, तलवार उपसली खानाच्या दिशेने पळाला आणि खानाचे हातपाय छाटल्याने मुंडक कापून घेतलं. सय्यद बंडा शिवाजी महाराजांवर धावला आणि तेव्हा जीवा महाला दांडपट्टा उचलला आणि उभाच खानाचा हात काढून टाकला. त्या सय्यद बंडाचा हात कापला, तलवारी सकट हात गेला आणि महाराजांची फतेह झाली. तसाच तोफांना बत्ती दिली. अरे तोफांना बत्ती द्या, खालचं सैन्य वाईमध्ये तुटून पडलं. 10-12 हजार सैन्य 30-40 खानाच्या फौजेवर तुटून पडलं. जो येतो त्याला आडवा करा, जो शरण आला त्याला सैन्यात घ्या. आणि असं करत करत महाराजांनी संपूर्ण तो परिसर हादरून काढला. आदिलशाहीला बातमी जाते ना जाते, आदिलशहाचा खानाचा पोरगा फाजल खान आदिलशाही दरबारात पोचतो ना पोचतो, महाराज इकडं पन्हाळगडावर पोचले. पन्हाळगडाचा किल्ला महाराजांनी जिंकला. आता काय करायचं? सिद्धेश्वरचा खानासारखा सुरमा सरदाराला शिवाजी फाडतो, शहाजीचा मुलगा फाडतो. आदिलशाही आतून घाबरली होती. जेमतेम काहीतरी करावं. आणि मग शिवाजी महाराज पन्हाळगडाला असताना त्यांनी योजना आखली की आता आपल्याला लढाई पुढे चालवायची, कर्नाटकापर्यंत जायचंय. पण आदिलशहाला माहित होतं की शिवाजीला जर आपण पुढे जाऊ दिलं तर आपली दडगत राहणार नाही. आदिलशहाने काय केलं? शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी पाठवला सिद्धी जोहर, त्याच्याबरोबर सिद्धी मसूद आणि त्यांनी पन्हाळगडाला वेढा दिला. वेढा दिल्यानंतर तो वेढा 6 महिने चालला होता. शिवाजी महाराजांची आणि जिजाऊंची भेट नव्हती. नेताजी पालकर हतबल झाले, वेढा फोडू शकले नाही. पुन्हा ते गेले राजगडावर, जिजामातांसमोर उभे राहिले. जिजामाते म्हटले की माते, आम्ही वेढा फोडण्याचा प्रयत्न केला पण वेढा फुटत नाही. अरे आमच्या पुत्राला तुम्ही सोडवू शकत नाही. आणि म्हणून जिजामातानं स्वतः हातामध्ये तलवार घेतली आणि त्या निघाल्या. पण जेमतेम करून नेताजी पालकर म्हणाले की माँसाहेब आपण जाऊ नका, आम्ही जिवंत असताना आपण जाल हे आम्हाला बरं वाटत नाही. आणि मग पुन्हा निघाले, वेढा फोडण्याचा प्रयत्न केला पण काही फरक पडत नव्हता. सिद्धी जोहरने वेढा एवढा पावसाळ्यामध्ये एवढा पक्का वेढा केला की शिवाजी कुठूनही निघणार नाही. पण शिवाजी महाराजांचा एक गुप्तहेर पोहोचला गडावर, त्याचं नाव महादेव. महाराजांना आनंद झाला. अरे महादेव लवकर ये, काय मला सांग, वेढा कुठं ढिल्ला आहे का? महाराज एका ठिकाणी आहे, फक्त 50 हात रुंद आहे. तिकडंच एक झोपडी नाही, बाकी सगळ्याकडे झोपड्या बांधून खानाने सैन्य तैनात केलेलं आहे. काय करायचं? शिवाजी महाराजांनी योजना आखायला सुरुवात केली. आणि तेवढ्यात एक मोठा तोफेचा गोळा हा एका बुरुजावर आला. महाराजांना आश्चर्य वाटला, हा बुरुज कोणता? महाराज त्या बुरुजावर गेले आणि बघितलं तर तोफेचा गोळा डागणारे ते हरामखोर इंग्रज तिथं होते. महाराज म्हटले की हे परदेशी आमच्या देशात येतात आणि आमच्यावर तोफ गोळे टाकतात, म्हणून यांनाही एकदा तरी धडा शिकवायला पाहिजे. महाराजांनी योजना आखली. काय करायचं? 2 पालख्या काढायच्या. एका पालखीत खरा शिवाजी आणि दुसरा पालखीत खोटा शिवाजी. पण शिवाजी बनणार कोण? मरणाला मिठी मारणार कोण? महाराजांचा एक मित्र होता शिवा काशीत. महाराजांनी त्याला सांगितलं, शिवा अरे तुझी दाढी खूप छान दिसते, अगदी माझ्यासारखीच. शिवा म्हणतो, महाराज सगळे मला थट्टेने राजे राजेच म्हणतात, पण महाराज माझी तेवढी लायकी नाही. महाराजांनी आपला अंगरखा वगैरे मागवला आणि सांगितलं की शिवा काशीत हे परिधान कर. महाराज माझी तेवढी पात्रता नाही, महाराज माझी तेवढी लायकी नाही, महाराज कृपया दया करावी. महाराज म्हटले, शिवा काशीत घालून तर बघ. आणि जरा राजासारखं उभा राहत ताट. तिकडून येत होते बाजीप्रभू देशपांडे. त्यांनी ओळखलंच नाही शिवा काशीत पाठमोरा उभा होता. आणि बाजीप्रभूंनी मुजरा केला, लक्षात आलं नाही की शिवा काशीत हा शिवाजी महाराजांसारखा दिसतो. आणि लगेच थट्टा केली, अरे पण शिवा काशीतला काय करायचं होतं? सिद्धी जौहरच्या त्या मंडपात जाऊन त्याला देहावसन करायचं होतं. आपला देह राष्ट्रासाठी अर्पण करायचा होता, आपला देह स्वराज्यासाठी अर्पण करायचा होता. महाराजांनी सांगितलं की शिवा काशीत
तुला जायचंय सिद्धी जोहरकडे, तहाची बोलणी करायला जायचंय. तो म्हटला, महाराज मी शिवाजी म्हणून जगू शकलो नाही, पण शिवाजी म्हणून मरण्याचं भाग्य मला लाभत आहे, आणि महाराज मी या स्वराज्यासाठी माझा प्राणही देऊ शकतो. तुम्ही विचार करा, एवढा त्याग एवढा बलिदान समोर मृत्यू दिसत असताना कुणी करावं? या भारत मातेच्या सुपुत्रांमध्येच तेवढी ताकद आहे की ते बलिदान करू शकतात. शिवाकाशीत गडाच्या पायऱ्या उतरू लागल्या. इकडच्या बाजूने 600 मावळे घेऊन बाजीप्रभू देशपांडे शिवाजी महाराजांना घेऊन निघाले. इकडे शिवाकाशीत पालखी चुकीच्या दिशेने पळवायला सुरुवात केली, फक्त आणि फक्त सिद्धी मसूद आणि सिद्धी जोहरची दिशाभूल करण्यासाठी पालखी पकडली गेली. सिद्धी मसूद गेला, सिद्धी मसूदने पालखी पकडली आणि दरबारात पेश केली. सिद्धी जोहरने ओळखलंच नाही. सिद्धी जोहर म्हटला की क्या राजे कहा भाग कर जा रहे हो? अरे हम जाते भी तो जाते कहा, विशाल सैल की तरफ जाते, विशाळगडावर गेलो असतो. लक्षात येत नव्हतं. एक गुप्तहेर मध्ये आला आणि कानात सांगितलं सिद्धी जोहरला, अरे खरा शिवाजी पळाला, क्या बघते हो, ये शिवाजी तो मेरे सामने खडा आहे. शिवाजी राजांना कोणी पाहिलेलंच नव्हतं, त्याच्यामुळे कळतच नव्हतं. पण त्या प्रतापगडाच्या युद्धातून त्या अफजल खानाचा पुत्र पळालेला होता फाजल खान, तो मध्ये आला आणि त्याने ओळखलं की हा खरा शिवाजी नाही, शिवाजी महाराज केव्हाच वेड्यातून निसटले होते. आणि मग काय झालं? सिद्धी जोहर संतापला, तलवार उपसली आणि खोट्या शिवाजीच्या छातडात घातली. पण त्याने छातीवरच वार घेतला आणि म्हटला, शिवाजी महाराज तुम्हाला माझा अखेरचा मुजरा. विचार करा, त्या बलिदानाच्या वेदीवर कोणी असं म्हटलं नाही की पन्हाळगडाला माझं नाव द्या, मी तिथं मेलो होतो, माझ्या आजोबांचं नाव द्या. नाही तर आजकाल बघा तुम्ही सरकारी संन्यासांवर पण नेत्यांचे नाव असतात. बाथरूम बांधलं माझं नाव द्या, बस स्टँड बांधलं माझं नाव द्या, असता का नसता? पण शिवाजी महाराजांच्या एकाही सैन्याचं नाव दिसलं तुम्हाला? शिवाजी महाराजांचं स्वतःचं नाव दिसलंय खरं किल्ल्याला? शिवनेरीचा शिव आणि रायगडाचा राय असा आमचा शिवराय एकमेव राजा, जो किल्ल्यावरच जन्माला आला आणि ज्यानं किल्ल्यावरच देह ठेवला. आणि तुमच्या गावाचे जे पालकमंत्री आज नाशिक जिल्ह्याला आहेत ना मित्रांनो, आज त्यांनी एवढा मोठा सह्याद्रीचा कार्यक्रम जो आयोजन केलेला आहे, ती प्रेरणा त्यांना नाशिक जिल्ह्यातनच मिळाली. कारण एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये 56 किल्ले आहेत आणि त्या नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही शिवकार्य गडकोट मोहीम नावाची संस्था चालवत होतो आणि त्या संस्था चालकांनी मला शिवशाहीर पदवी दिली. ही पदवी मी स्वतःला लावून घेतली नाही, अमर भाऊन सारखेच ते पण मला लहान बंधू मानतात, त्यांचा पण माझ्यावर आशीर्वाद आहे. मग काय झालं पुढे? शिवाजी महाराज धावायला लागले विशाळगडाकडे. गोडखिंडीतनं प्रवास चालला होता. सिद्धी मसूद 3000 सैन्य घेऊन निघाला, 600 सैन्य इकडे, 3000 सैन्य 800,000 झालं. काय करायचं? सिद्धी मसूद समोरून दिसत होता. बाजीप्रभू देशपांडे सांगितलं, महाराज अर्ध सैन्य घेऊन तुम्ही पुढे निघा, अर्ध सैन्य घेऊन मी या खिंडीमध्येच याला रोखतो, मी याला पुढे येऊ देणार नाही. महाराज म्हटले, नाही बाजी, बाजी तुम्ही प्राणाची बाजी लावू नका. लढायचं तर आपण दोघांनी लढायचं, मरायचं तर आपण दोघांनी मरायचं, आणि पोहोचायचं किल्ल्यावर तर आपण दोघांनी पोहोचायचं. बाजीप्रभू देशपांडे महाराजांपेक्षा वयाने मोठे होते. महाराजांना दरडावून सांगितलं, महाराज नाही, तुम्हाला ऐकावं लागेल, तुम्हाला पुढे जावं लागेल, नाही तर जिजामातांना मी काय उत्तर देणार? मी तर 300 मावळ्यांनिशी थांबतो, बांधल मावळ्यांना घेतो आणि मसूदला रोखतो, तुम्ही विशाळगडाकडे व्हा. अरे लाख मेले तरी जातील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि म्हणून बाजीप्रभू देशपांडेंनी शिवाजी महाराजांना पुढे पाठवलं. इकडे बाजीप्रभूंनी सांगितलं की तुम्ही गडावर पोहोचल्याबरोबर तोफांना बत्ती द्या, म्हणजे मी माझ्या मावळ्यांसहित आपल्यापर्यंत पोहोचतो. तुफान युद्ध घोडखिंडीमध्ये सुरू झालं. इकडे महाराज विशाळगडाकडे निघाले. गडाला सुद्धा सुरव्यांचा वेढा होता. महाराजांनी वेढा फोडला. महाराज गडाकडे एक एक दिशा चढत होते, एक एक पायरी चढत होते. इकडे बाजीप्रभू लढत होते, दोघे हातांमध्ये दांडपट्टे घेतले. अरे पुढे येईल तो शत्रू कसला? पुढे येईल ते आदिलशाही सैन्य कसले? अरे मराठ्यांपुढे कोण जिंकणार आहे? मरणासमोर ही ज्याचा ताठा त्यालाच म्हणतात मराठा. आणि असा मराठा, मराठा म्हणजे कोणती जात नव्हे, 18 पगड जातीतील मराठी मातीतील कोणत्याही जातीचा माणूस असो तो म्हणजे मराठा. हा महारांचा महाराष्ट्र की मराठ्यांचा महाराष्ट्र असा वाद घालण्यापेक्षा आपण एकमेकांना साथ घेऊन आजही मराठा म्हणून जगलं पाहिजे. आमच्या जवळ गुजरात प्रांत आहे, तिथल्या लोकांना आम्ही गुजराती म्हणतो, बंगाली आले त्यांना बंगाली म्हणतो. तर मग महाराष्ट्रात राहणारा कोण आला? मराठा आला. 300 मराठे 3000 आदिलशाही सैन्यासमोर लढत होते.
एक एक सैन्याला कापत होते. आणि मग काय झालं, अचानक मसूदने सांगितलं की हा मराठा बदला जात नाही, बंदुकांना निशाणा धरला. आणि बाजीप्रभूंच्या छाततडावर एक छर्याची गोळी सोडली. बाजीप्रभू कोसळले, बांदल मावळ्यांनी उचललं, खिंडीच्या मागे नेलं आणि म्हटले, बाजी अह बाजी. बाजी म्हटले, काय तोफेचा आवाज झाला? म्हणे, नाही तोफेचा आवाज झाला नाही. अरे माझा राजा गडावर पोहोचला नाही, तुम्ही मला मागे कशाला घेऊन आले? पुन्हा बाजीप्रभू उठले आणि पुन्हा लढाईला सुरुवात झाली. महाराज गडावर पोहोचले, महाराजांनी आदेश केला, अरे लवकर नगाडे ते बंद करा आणि तोफांना बत्ती द्या, माझा बाजीप्रभू तिकडे लढतोय. पण नियतीला ते मंजूर नव्हतं आणि 300 च्या 300 बांदल मावळे कापले गेले. बाजीप्रभूंनी घोडखिंडीत आपला देहवसन देह ठेवला. महाराजांना तिकडे बातमी कळाली की बाजीप्रभूंनी देह ठेवला आणि त्या घोडखिंडीची आज पावनखिंड झालेली आहे. मित्रांनो, असं बलिदान शिवाजी महाराजांच्या सैन्याने केलेलं आहे, असं बलिदान, असं रक्त ज्यांनी सांडलंय आणि म्हणून शिवाजी महाराज स्वराज्य उभे करू शकले. शिवाजी महाराज स्वतःला राजा जरी संबोधत असले पण एखाद्या संस्था चालकासारखं ते आपल्या स्वराज्याकडे पाहत होते. ते म्हणत होते की या छत्रपतीच्या आसनावर जर कुणाला बसायचं असेल तर त्याला स्वतःची योग्यता ही सिद्ध करावी लागेल. आणि म्हणून संभाजी राजांना सुद्धा स्वतःची योग्यता सिद्ध करावी लागली होती. हा शिवाजी महाराजांचा पराक्रम होता. आणि म्हणून सांगतो की जेव्हा आम्हाला जगायचं असेल तेव्हा आम्ही शिवाजी म्हणून जगलं पाहिजे, आम्हाला मरायचं असेल तर आम्ही संभाजी म्हणून मेलं पाहिजे. या दोघा राजांनी जगायचं आणि मरायचं हे शिकवलंय आणि म्हणून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शूरवीर जन्माला येतात. ते सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यावर गेले, 350 किल्ले आजही धूळखात पडले, आजही कोणी जात नाही. लोक जातात किल्ल्यावर फिरायला, जातात दारू पितात, मजा करतात, पार्ट्या करतात. पण आज या महाराष्ट्रामध्ये 139 संस्था आहेत ज्या दुर्गांचं संवर्धन करतात आणि पिणाऱ्यांना कसं ठोकतात हे तुम्हाला माहित आहे. तुमच्या भागातलेच काही लोकांना ठोकलं होतं का किल्ल्यावर? नगरसेवक होते, दारू पिऊन धिंगाणा घालत होते, पण तिथल्या मावळ्यांनी ठोकलं. कारण शिवाजी महाराजांचा प्रत्येक किल्ला आमच्यासाठी पंढरपूर आहे आणि शिवाजी महाराज हे आमचे विठ्ठल आहे. आणि जर कोणी त्यांचा अपमान करत असेल तर त्यांचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही पण माघार घेणार नाही. शिवाजी महाराज प्रत्येक लढाई बघा तुम्ही, शाहिस्तेखान चालून आला, काय केलं महाराजांनी? त्यांनी सांगितलं की तुम्हाला सर्जिकल स्ट्राईक, त्याचं एक उत्तम उदाहरण 75,000 फौज. हा शाहिस्तेखान पुण्यात घुसला, चाकणचा किल्ला त्याने ताब्यात घेतला आणि पुण्यात घुसला, लाल महालामध्ये तळ ठोकला. वासुदेव फिरत होते, ज्या पुण्यामध्ये सकाळी सकाळी भूपाळी ऐकू येत होती, ज्या पुण्यामध्ये शुभम करोतीचा नाद गुंजत होता, त्या ठिकाणी तो शाहिस्तेखान आला. शाहिस्तेखानाने तळ दिला आणि आजूबाजूच्या प्रजेला त्रास देऊ लागला. ज्या पुण्यामध्ये नांगराला सोन्याचा फाळ बसवून इतिहासाचा सुवर्ण काळ शिवाजी महाराजांनी आणला, ते शेतकऱ्यांचं पुणं, ते कष्टकऱ्यांचं पुणं, ते गावकऱ्यांचं पुणं अगदी शाहिस्तेखानाने उद्ध्वस्त केलं. बिर्याणीचा वास येऊ लागला, मटण शिजू लागलं आणि संपूर्ण पुण्याची विटंबना होऊ लागली. महाराजांनी एक दिवस ठरवलं की आता काय करायचं. तोपर्यंत महाराजांनी सांगितलं की आपण कोकण पट्ट्यावर फिरून येऊ, कोकण पट्टा जिंकून येऊ. महाराज जिंकून आले, पुन्हा खलबत बसली. काय करायचं तानाजी, काय करायचं? तानाजीने सांगितलं, महाराज मला जबाबदारी द्या, मी शाहिस्तेखानाला मारतो. कान्होजी जेतेंना सांगितलं, कान्होजी जेते म्हणतात, महाराज मला जबाबदारी द्या, मी शाहिस्तेखानाला मारतो. नेताजी पालकर म्हणाले, मी शाहिस्तेखानाला मारतो. महाराजांनी योजना केली, महाराजांनी सगळ्यांना बसवलं की शाहिस्तेखानाला मी स्वतः मारायला जाईल. मला सांगा आजकालचे नेते काय करतात, कार्यकर्त्यांना पुढे पाठवतात. झालं तर काय बघून घे, पोलीस स्टेशन वगैरे जास्त झालं तर मग मला फोन लाव, 2-4 वाजवून पण घ्या. शिवाजी महाराजांनी सांगितलं का, दादा तुम्ही मारून या, मी बाहेर बसतो. नेता कोणाला म्हणतात? असा नेता शिवाजी महाराजांसारखा की मी तुमच्या सोबत येतो. त्यांनी ठरवलं आणि योजना आखली की काय करायचं. महाराज काही नाही, एक वरात काढायची, वरातीमध्ये आपलं सैन्य घेऊन जायचं आणि सरळ खानावर छापा काढायचा. नियोजन, सोबत 1,000 माणसं, एक माणूसही फुटला, एक माणूसही बदलला तरी सगळ्याच्या सगळे 1,000 माणसं मारले जाणार. शिवाजी महाराजांचे माणसं एवढे निष्ठावान होते, तुमच्या आमच्यासारखे 500 रुपयात फुटत नव्हते ते. नाहीतर मतदान आलं का आम्ही पहिलं कोण किती देतो, मला माहिती ना, मी त्या क्षेत्रात पण फिरतो. वाट बघतात घरापर्यंत, शेवटी 5 वाजेपर्यंत वाट बघतात.
आणि जो नाही आला त्याला शिव्या देतात आणि ज्याने जास्त दिले ठोकून मोकळे होतात. आणि असा नेता आम्ही निवडला मग आमचं काय होणार आहे? वाटोळ होणार ना. मग आम्ही जातो नगरसेवकासमोर, भाऊ पाणी नाही आलं. तो म्हणतो ताई तिथं बघ जरा 500ची नोट अडकलेली, पाणी कसं काय येईल तिथून? येईल का पाणी? नाही येणार ना. मग आपण पैसे घेतले पाहिजे का? आता बऱ्याच बाया घरामध्ये बसून कांदा चिरता चिरता तिथेच राजकारण संपून येतात. या मोदीने काहीतरी केलं पाहिजे. आता मोदी रणगाडा घेऊन तर पाकिस्तानात नाही घुसणार. थोडाफार संयम तर आपण पण ठेवला पाहिजे. ठेवला पाहिजे का नाही? शिवाजी महाराजांचं 1000 सैन्य घेऊन महाराजांनी वरात काढली, पुण्यामध्ये वरात घुसली, शाहिस्तेखानाचा परवाना मिळालेला होता वरातीला. आणि मग काय केलं? ज्ञानुमाळी नावाचा शिवाजी महाराजांचा जुना माळी, त्याला बोलवलं होतं महाराजांनी. ज्ञानुमाळीने सांगितलं, महाराज मी तुम्हाला रस्ता दाखवेल, थेट खानाच्या महलापर्यंत घेऊन जाईल. महाराज निघाले, महाराजांचे मावळे पण निघाले. तिकडं तानाजीने आपले 500 बैल मस्त मशाली बांधून तयार करून ठेवलेले होते. त्या 500 बैलांना मशाली बांधायच्या, इकडं इशारतीची तोफ झाली म्हणजे तिकडं ते बैल पळवायचे, खानाच्या सैन्याची दिशाभूल करायची. शाहिस्ते खान म्हणजे औरंगजेबाचा मामा. जसं नेताजी पालकरांना प्रति शिवाजी म्हटलं जायचं, तसा त्याला प्रति औरंगजेब म्हटलं जायचं. आता करायचं काय? महाराज घुसले, रात्रीचे 2 वाजले, एक भिंत फोडली आणि मध्ये घुसले मुतपाक खाण्यामध्ये. मुतपाक खाना म्हणजे आपण स्वयंपाक घर म्हणतो तसं. जेवण बनवायचं चालू होतं, रमजानचा महिना, खानाने मजबूत जेवण करून धाराडूर झोपला. नुसता घोरायचा खान, आजूबाजूला सगळेच घोरायचे. रमजानचा महिना म्हणजे पोट भरून जेवण करतात, पूर्ण दिवस काय खायचं प्यायचं नसतं. महाराजांनी बरोबर रमजानचाच महिना निवडला खानाला मारायला. आपल्यासारखी घाई केली नाही. आणि मग महालात प्रवेश केला, महाराजांचं सैन्य जो समोर आला त्याला कापू लागलं. महाराजांनी सांगितलं खानाचा महाल कुठला? खानाच्या महालाकडे पळाला. खानच्या बायांमध्ये लपून बसला, त्या बाया पण हुशार, त्यांनी फटाफट समया विझवल्या. खान दिसत कसा नाही. मध्ये आला एक जण कापला गेला, तो म्हणजे खानाचा पोरगा. खान घाबरला, खान पळायला लागला. महाराज खानाच्या मागे खान पुढे, महाराज खानाच्या मागे खान पुढे. खानाने उडी मारली आणि खिडकी पकडली होती. महाराजांनी तलवार चालवली, खानाचे 3 बोट कापले. आणि महाराजांना वाटलं आता खान मारला गेला, अंधारात काही कळालंच नाही. आणि मग तेच म्हणलं, शिवाजी आया भागो, शिवाजी आया भागो, शिवाजी आया भागो. महाराजांची माणसंच म्हणू लागली, महाराज बी म्हणू लागले, शिवाजी आया भागो, सैतान आया भागो. शिवाजी महाराज तिकडे निघाले आणि इकडं तानाजीने मशाली पेटवून त्या बैलांना हाकलून लावलं. खानाच्या सैन्याला वाटलं शिवाजी महाराज इकडे पळाले, ते त्यांच्या मागे तिकडे पळाले. आणि शिवाजी महाराज इकडं सिंहगडावर पोहोचले. आणि अशा प्रकारे शाहिस्ते खानाची बोटे तोडून महाराजांनी एक नवा इतिहास रचला. दुसरा दिवस उगवला, 75,000 फौज. 6 महिन्यापासून तो पाहुणा आपल्या महाराष्ट्रात आला होता. बघून घेतलं, माझे 3 बोट गेले, उद्या शिवाजी आला तर मान कापून घेईल, त्याच्यापेक्षा इथून पळालेलं बरं. आता करायचं काय? मग तो तिथून पळाला. बादशाला संताप झाला, माझी इज्जत विकली याने. बादशाने त्याला बंगालला पाठवलं. पण आपलं नुकसान झालं ना, 6 महिने महाराष्ट्राला लुटलं. महाराष्ट्राचे बैल, गाय, शेतकऱ्यांची पिकं वगैरे नासाडी केली, त्याचा बदला घ्यायचा. शिवाजी महाराजांनी आपला एक गुप्तहेर पाठवला, त्याचं नाव बहिरजी नाईक नजरबाज हिकमतीवीर. 1 वर्षापासून बरोबर सुरतमध्ये बसून होता. आणि मग काय करायचं? महाराजांनी सांगितलं की सुरत लुटायची आपल्याला, काही पण होऊन जा, सुरतेवर छापा घालायचा आहे. आपलं स्वराज्य उभं करायचं असेल, गड किल्ले बांधायचे असेल तर काय पाहिजे आपल्याला? धन पाहिजे. आणि ते धन कुठून घ्यायचं? महाराजांनी आपल्या शेतकऱ्यांचे कर वाढवले नाही, आपल्या लोकांकडनं सोनं नाणं घेतलं नाही. महाराजांनी सुरतेवर छापा घालण्याची तयारी चालवली. बहिरजी नाईकाला सांगून ठेवलेलं होतं की सगळी माहिती काढून ठेवायची. बहिरजी नाईक वेश पालटून आला. नेताजी पालकरांना म्हटलं की मी सुरतहून आलेलो आहे. नेताजी पालकर त्याला ओळखू शकले नाही. नेताजी पालकरांनी सांगितलं ठीक आहे, महाराजांना भेटू शकतो. महाराजांना भेटायला गेला, महाराजांनी एका क्षणात ओळखलं आणि म्हटलं, बहिरजी क्या करते हे सुरत? कुछ नाही महाराज, सुरत आपका इंतजार कर रही है. कोणाला कळलंच नाही. महाराजांनी सांगितलं 12,000 सैन्य घेतलं आणि तयारीला लागले. महाराज निघाले चांदवड मार्गे, गणदेवीपर्यंत पोहोचले. मध्ये मुघलांचाच मुलुक, पण महाराज हुशार होते. महाबत खानाला मदत करायला जातो असा मस्तपैकी महाराजांनी एक पत्र तयार करून घेतलं आणि महाराज निघाले. जिथं जिथं मुघल छावण्या भेटायच्या तिथं तिथं महाराज सांगायचे की मी महाबत खानाला भेटायला चाललो आणि तिथून आम्हाला उत्तरेत बंड मोडायला बादशाहने बोलवलेलं आहे. उदना नावाचं गाव आहे, उदण्यापर्यंत बरंच गेले असाल तुम्ही. उदण्यात गेले तर तुम्हाला कळणार पण नाही गुजरातमध्ये आलो आपण. सगळे आपले मराठी लोक आणि सगळे आईराणी बोलणारे. काय रे भाऊ, काय शे मजा मशे का? काय खाजं पिजं का?
चहा लेस का पाणी लेस का? त्या उदनामध्ये महाराजांनी निरोप पाठवला इनायत खानाला, तुमच्या सुरतेमधले जेवढे धनाढ्य व्यक्तिमत्व असतील, जेवढे ज्यांच्याकडे जेवढी संपत्ती असेल, तेवढ्या सगळ्यांना सांगा की मी शिवाजी आलोय आणि मला खंडणी पाहिजे, नाहीतर आम्ही तलवारी चालवू, तुमची सुरत नेस्तनाबूत करू. इनायत खानकडे 1500 माणसं जेमतेम, त्याच्यामध्ये तो सगळ्यात आळशी. त्याला वाटलं शिवाजी कसला येतो, एवढं 150-200 किलोमीटर कोणी येईल का? पण शिवाजी महाराज हुशार होते. इनायत खानाने काय केलं, किल्ल्यामध्ये एकटा बसून राहिला, व्यापारींना बाहेरच राहू दिलं, शिवाजी आएंगा तब देख लेंगे, आणि दोन एक तोफा टाकल्या. अर्पण किल्ल्याच्या आजूबाजूला सुरतच्याच इमारती सुरतेमध्ये आग लागली. शिवाजी महाराजांना संपूर्ण यादी मिळाली. मिर्झा बेग, हाजी कासम, वीरजी वोरा, त्याच्यानंतर बरेच बोहरी समाजातले बरेच मोठमोठे व्यापारी. महाराजांनी सैन्याला आदेश दिला की प्रत्येकाच्या ठिकाणी छापे मारा आणि जे काय असेल सोनं नाणं सगळे जमा करा. एक छोटासा मंडप उभारण्यात आला. महाराज त्या मंडपात बसले. सुरतेला लुटीला प्रारंभ झाला. वीरजी वोरा म्हणजे त्या टायमाचा सुरतेचा सगळ्यात श्रीमंत माणूस, म्हणजे आपल्या याच्यातला धीरूभाई अंबानी. त्यावेळेस त्याच्याकडे 6 किलो सोनं होतं. किती? 6 किलो सोनं, 28 पोते मोती होते. इथं आम्हाला जेमतेम एक मोती पाहायला भेटतो, तर विचार करा तो किती श्रीमंत असेल. शिव औरंगजेबाला दरवर्षी 10 लाख, त्या काळातले 10 लाख कर देणारा, कर देणारी जी कोणती नगरी होती ती सुरत नगरी होती. तिचं नाव होतं सूर्यपूर, आता तिची सुरत झाली. ते औरंगजेबाने नाव ठेवलं आणि तो खर्च त्याच्या बहिणीसाठी होता. बहिणीला सुरत दिलं होतं गिफ्टमध्ये, आपण देतो ना त्या पद्धतीने. मग आता करायचं काय? सुरतेच्या लुटीला प्रारंभ झाला. वीरजी वोराच्या घरी खंट्या लागल्या. त्याच्यातला एक व्यापारी बायांचे कपडे घालून पळून गेला, कारण शिवाजी महाराजांनी आदेश दिला होता की स्त्रियांना मुलांना कुठल्याही धार्मिक प्रार्थना स्थळांना किंवा धर्मग्रंथांना हात लावू नका. हा सक्त आदेश महाराजांनी आपल्या सैन्याला दिला होता. सुरतेच्या लुटीला प्रारंभ झाला. मग इनायत खानाने काय केलं, आपला एक वकील शिवाजी महाराजांकडे पाठवला. तो वकील गेला शिवाजी महाराजांकडे. त्याने ठरवलं मला बदलाच काढायचा आहे, काय करायचं. त्याने अटी शर्ती ठेवल्या. महाराज म्हटले, तू माझ्या मुलखावर आक्रमण नाही केलं, मी तुझ्या बादशाहच्या मुलखावर आक्रमण केलंय, तू कसल्या अटी शर्ती ठेवतो. आणि मग त्या वकिलानं काय केलं, त्याने कट्यार काढले आणि शिवाजी महाराजांवर वार केला. पण बाजूला असलेल्या सैनिकानं त्याचा हात कट्यारी सहित कापला. शिवाजी महाराजांच्या अंगावर रक्त. मराठा सैन्याने पाहिलं आणि मराठा सैन्य मग संतापलं की महाराजांवर वार करण्याची ताकद, आणि संपूर्ण सुरत नेस्त नाबूद करून टाकली. 30,000 किलो सोनं, 1,000 पोते मोती माणिक असं सगळं घेतलं. महाराजांनी सांगितलं इंग्रजांना खंडणी द्या. इंग्रज हुशार होते. त्यांनी सांगितलं आमच्याकडे फक्त मसाल्याचे पदार्थ आहे, रोख रक्कम आम्ही ठेवतच नाही. महाराजांना बी वाटलं आपण टाइम कशाला वेस्ट करायचा, त्यांच्याशी कशाला लढण्यामध्ये वेळ वाया घालवायचा, आणि म्हणून महाराजांनी त्यांना नंतर बघू असं करून आपले संपूर्ण 1000 बैलांवर लादून सगळं आणि सगळ्या गोष्टी आपल्या मुलखात आणल्या. मुलखात येत असताना महाराजांनी नाशिक येथे एका किल्ल्यावर मुक्काम केला. महाराज 8-10 दिवस त्या किल्ल्यावर मुक्काम होते, आणि आजही त्या किल्ल्याचं नाव विश्रामगड म्हणून तो किल्ला ओळखला जातो. महाराज पुढे राजगडाकडे निघाले आणि आपली सगळी संपत्ती राजगडाकडे ठेवली. मला सांगा, महाराजांनी सगळी संपत्ती आपल्या स्वराज्यासाठी जमा केली? महाराजांनी सगळे संपत्ती आपल्या देशासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या मावळ्यांसाठी जमा केली? महाराजांनी वतनदारी पद्धती बंद केली? महाराजांनी रोख पगार द्यायला सुरुवात केली? महाराजांनी शेतकऱ्यांना कर्ज द्यायला सुरुवात केली? आणि अशा प्रकारे गरिबांचा राजा, जाणता राजा म्हणून महाराज ओळखले जातो. आणि म्हणून महाराजांना समर्थ म्हणतात की निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. महाराजांना योगी म्हटलेले, एखाद्या राजपुरुषाला इतिहासामध्ये योगी म्हणण्याची पहिलीच घटना. तुम्ही विचार करा महाराजांचं कर्तृत्व कसं असेल. जिथं रामदास महाराज असतील, जिथं तुकाराम महाराज असतील, हे सगळे संत त्या महाराजांना देवाचा अवतार मानायचे. आणि आज आमच्या गावामध्ये अशी मोठी दाढी वाढवलेली असते शिवाजी महाराजांसारखी, आमच्यासारखीच चंद्रकोर पण लावलेली असते, आणि मग राजे खरी मागे लिहिलं असतं, बघतोस काय मुजरा कर. याला मुजरा करतील लोक? हा, तोंडामध्ये मावा विमल गुटखा आणि काय असतं, बघतोस काय. कळालं त्यांना वर का शेवटपर्यंत?
आणि एकदम डायलॉग एकदम असे कडक कडक डायलॉग लिहिलेले असतात. त्या राजमुद्राच्या अंगठ्या 10-12 अंगठ्या अशा घालून घेतलेल्या, त्या गळ्यामध्ये सोन्याची चैन, 40-45 वर्षाचे काही असतात त्यांचं टक्कल बिक्कल पडलेलं, ती दाढी, तो पान खाऊन थुकतो इकडं तिकडं कोपऱ्यामध्ये, वेपर्सचे तुकडे रस्त्यात टाकतो आणि काय म्हणतो बघतोस काय काय केलं पाहिजे अशा लोकांना. गावामध्ये मोठं वडाचं झाड बघायचं, सांगण्यांना दोर बांधायचा, उलटा लटकवायचा, चांगलं मजबूत काय केलं पाहिजे, लहान पोरं बरोबर सांगताय काय केलं पाहिजे, हा मजबूत ठोकला पाहिजे. अरे आपण कोणाची तुलना करतोय, आपली लायकी काय, त्या सडलेल्या गाडीवर 30-20 हजाराची गाडी, मित्राची गाडी मागून घेतलेली असते गल्ली बोळातनं फिरायला, त्या गाडी शिवाजी महाराजांचं सिंहासन 10,000 कोटीचं होत, 24 मन सोनं आणि याची ती सडलेली फटफटी, फाट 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 ती बुलेट घेते का, फाट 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 गावभर हिंडतो, कोणी कुत्रा विचारत नाही गावामध्ये, फेसबुकला 5,000 फ्रेंड, व्हॉट्सअपला मधूनच ट्युटी वाजतं, गोदडीत झोपतो गोदडीत व्हॉट्सअप चेक करतो, सगळ्या आयांनी व्हॉट्सअप मोबाईल चेक करायचे बरं, नाही तर दुसऱ्या दिवशी सुनबाई येऊन घरात घेऊन येतील ते, तुम्हाला कळणार ही नाही. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज. नमस्कार.